वेलकम. मी श्वेता पेंडसे फॅशन बोले तो लिबर्टीच्या या नव्या कोऱ्या भागात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. पुणे म्हटलं की तुम्हा सगळ्यांना काय आठवतं? शनिवारवाडा, सारसबाग, तुळशीबाग, फर्ग्युसन कॉलेज. मला आठवतं ती पुण्याची थंडगार मस्तानी. मस्तानी आणि पुण्याचं एक वेगळंच नातं आहे नाही का? बाजीराव मस्तानी यांची लव्ह स्टोरी. ही मस्तानी केवढी सुंदर होती आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तिच्या सौंदर्याचे कितीतरी किस्से आपण ऐकलेत. ती जेव्हा पान खायची तेव्हा त्याचा रस तिच्या गळ्यातून उतरताना चक्क दिसायचा. आता हे सगळं मी तुम्हाला का सांगते? अहो, जर ती आपल्या स्किनच्या बाबतीत एवढी पर्टिक्युलर होती तर ती कॉस्ट्युमच्या बाबतीत किती पर्टिक्युलर असेल? होतीच. तिने वापरात आणलेली मस्तानी साडी ही महाराष्ट्रात आजही खूप फेमस आहे. कशी बनवतात ही मस्तानी साडी? विचारूया आपल्या फॅशन गुरूंना. स्वागत करूया दिलीप कारंपुरी सरांचं. नमस्कार. नमस्कार सर, शो मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. मागच्या एपिसोड्समध्ये आपण ब्राह्मणी साडी पाहिली, पेशवाई साडी पण पाहिली आणि आज पुन्हा पेशवाईशीच संबंधित ही मस्तानी साडी. यांच्यामध्ये फरक काय आहे सर? ही साडी नेहमी वापरात येत नाही ब्राह्मणी साडी आणि पेशवाई साडीप्रमाणे. याचा ओचा एक भारी असतो, रुबाबदार असतो. अच्छा. ही खास कार्यक्रमात वगैरे वापरली जाते. अच्छा, म्हणजे मेजर फॅक्टर लुक मध्ये खूप लुक मध्ये फार. राईट. म्हणूनच याला मस्तानी नाव आहे त्याचं. आम्ही सगळे खूप वाट बघतोय आता ही साडी एक्झॅक्टली कशी आहे. सुरुवात करूया. हो. कुठून सुरुवात करायची आपण? साहित्य आपल्याला एक 9 वारी साडी लागेल. अख्खी 9 वारी. अख्खी 9 वारी लागते आणि त्याला लावण्यासाठी गुडघ्यापर्यंत अस्तर लागणार आहे आपल्याला. अच्छा. हे किती मीटर घेतलं आपण? हे आपण 1.5 मीटर घेतलेलं आहे. 1.5 मीटर. हा, गुडघ्यापर्यंत आपण ह्याची सलवार कापणार आहोत. अच्छा. सगळ्यात आधी आपण गुडघा उंची घेणार आहे. अच्छा. ती 21 इंच असते. 21 इंच आणि 1 इंच मार्जिन जास्त घेतलं आपण. अच्छा. हे झालं पहिलं माप. दुसरं माप आपण सीट उंची घेणार आहोत. ती सगळ्यांना 15 इंच येते. सरसकट सगळ्यांना मोठ्यांसाठी. अच्छा. अगदी छोटा असेल तर मग 14 13 घेतला तरी चालेल. पण ही मोठी फुल साईज झाली आपली. आणि रुंदीलाही 15 इंच घेणार आपण. आता इथे 2 इंच आत घेणार आपण. ही रेग मारणार आणि इथे जस्ट थोडा गोलवा आकार देणार, म्हणजे हा शीट घेण्याचा आकार झाला. अच्छा. ओके. आणि इथून फक्त 2-3 इंच आतमध्ये घेणार आहोत बॉटम घेण्याचा आकार. याला काय म्हटलं आपण? बॉटम. हा, हे बॉटम झालं. गुडघा. अच्छा. गुडघ्याच्या. ओके. काय आपण 15 इंच इथं उंची घेतली आणि रुंदी पण 15 इंच. ही सगळ्यांसाठी, मोठ्यांसाठी. ओके. स्टँडर्ड आहे सगळ्यांसाठी. याचा चेंज. हे 4 पदरी कापड घेतले आपण. 4 पदरी घडीवर आपण कापणार आहोत. अच्छा. सलवारचं माप हे झालं आपलं. हे कट करणार आहोत आपण. आता ही सलवार पूर्ण आपण शिवून घेणार आहोत. अच्छा. ही पूर्ण सलवार तयार करून घेणार आपण. नेहमी सारखं केलं तरी चालतं. अच्छा. हा आपण इथे शीट घेर जोडून घेणार आहे याला. हा झाला इथे आणि हा इथे. हे दोन्ही टिपा मारून घेणार. राईट. हे सरळ करणार. वरती बॉटम दोन घेणार, खाली बॉटम आणि नंतर साइड मारून ही तयारच करून ठेवणार. परफेक्ट. आता आपण साडी घेणार आहोत. ही 9 वार साडी. ही आपण कुठेही कापणार नाही, अखंड याच्यात तयार केली जाते. कुठेच कापायची? कुठेच कापायची नाही. याला सगळ्यात आधी आपण पदरावर मार्क करणार. अच्छा. हे सगळ्यांना आपण 2.25 मीटर घेणार आहे. हा पदर का आपण? पदर अखंड घेणार आहोत. हे 40 आणि परत पुढे 10 इंच घेतलं म्हणजे 2.25 झालं. हे अच्छा. हे आपण 2.25 मीटर घेतलेलं आहे. एवढा आपला पदर. हा पदर मार्क केलेला आपण. आता ह्याच बाजूला, खालच्या बाजूला 2.5 मीटर घेणार आहोत आपण. हे 2.25चं मार्किंग आलेलं होतं. हे ह्याच्या पुढे आपण अजून एक 10-15 इंच जास्त ठेवणार. खालचा भाग तो मोठा असतो पदराचा. आता ह्याला तिरपी रेष मारून घेणार आपण. हे 2.25 मीटर होतं. हे आपण तिरपी रेख मारून घेतलेली. ह्याला प्लेट टाकून घेणार. ही पेशवाई साडी जशी तयार केली त्याप्रमाणेच आपण घेतो. हे अंतर 15 इंच आलं पाहिजे. बरं. सगळ्या साड्यांचे पदर सारखे आहेत का? सगळ्या साड्यांना पदर सारखे आहेत. पदरामध्ये काही चेंज नाही? काही फरक.
हे 15 इंच झाले. हे आपण हे आपण 15 इंच घेणार आहोत. जास्त झालं तर आपण टीप मारून घेणार. राईट. आता याच्या पुढे आपली सगळी संपूर्ण साडी आहे. हा वरचा भाग आहे, आपण नेहमी या प्रकारेच पकडायची. अच्छा. आता जे काय शीट घेर आहे त्याच्या निम्मे अजून मार्क करणार आहोत आपण इथे या बाजूला. अच्छा. समजा 40 शीट घेर असेल तर 20 अधिक 3 इंचावर आपण परत एक खूण करून घेणार. अच्छा. आता ही संपूर्ण साडी या बाजूला उरेल पूर्ण. जे आपण निऱ्या घेतो हा भाग आहे संपूर्ण. आता कोपऱ्यामध्ये दुसऱ्या टोकाला शीट घेराचा निम्मा भाग अधिक 3 इंच. हे पण हो. तिकडे 23 घेतलं, इथे पण आपण 23 वर खुणा करून घेणार. हे टोक आणि हे टोक या सगळ्या भागाच्या आपण निऱ्या करून घेणार आहोत. अरे बापरे, एवढ्या? हो, एवढ्या सगळ्या भागाच्या आपण निऱ्या करणार आहोत. ही पूर्ण साडी आहे. एक 6-7 इंचाची पहिली निऱ्या घ्यायची. मला असं वाटतं हा खूपच महत्वाचा भाग आहे या संपूर्ण साडीच्या. सगळं याच्यावरती बेस्ड आहे. ह्या निऱ्या घेताना याला व्यवस्थित घडी करून घ्यायची. सर, या निऱ्यांमधूनच आपलं फ्रिल तयार होईल की फ्रिल वेगळं तयार होणार आहे? अच्छा. आपण ते दाखवणार आहे. अच्छा. या प्रकारे निऱ्या तयार होतात. हे आपल्या नेहमीच्या निऱ्या घेतलेल्या आहेत. नेहमी आपण साडी घालतो त्याचप्रमाणे निऱ्या घेतलेल्या आहेत. आणि ही बाजू आपण 23 इंच सोडलेली आहे. निऱ्या घेतल्यानंतर इथेही 23 सोडलंय. राहिलेला हा पुढचा पदर आहे, आपण त्याला तात्पुरत्या पिना लावलेला. अच्छा. ही मस्तानी साडी आपण पैठणीमध्ये किंवा चंदेरी साडीमध्ये किंवा सिल्कमध्ये या कुठल्याही प्रकारात करू शकतो. कॉटनचं प्रात्यक्षिक आपण बघतोच आहे, पण ह्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला कुठल्या प्रकारात ही करायची झाली तर त्यासाठी सरांची सगळी पुस्तकं मार्केटमध्ये उपलब्ध आहे. ती रेफर करूनच तुम्ही या साड्यांवरती ते ट्राय करा, म्हणजे व्यवस्थित करता येईल. मस्तानी साडी कशी तयार होते हे आपण बघत राहणार आहोत. घेऊया छोटीशी विश्रांती. आता ही आपण हे टोक पुढच्या बाजूला अडकवणार. इथे ही मागची बाजू झाली. आता हे आपण पुढे घेतलं. अच्छा, म्हणजे निऱ्यांच्या आणि त्याच्या मधोमध आणलंय. ब्रेक नंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे फॅशन बोलेतो लिबर्टी मध्ये. सर, पुढे जाऊया. हो. हे 23 का घेतलं? फक्त गुंडाळायचं मागे आणि हे मागे. तेवढं अंतर पाहिजे. आता या ज्या निऱ्या घेतलेल्या आहेत ही एक वरची निऱ्याला आपण ह्या निऱ्यांना बंद करणार आहोत थोडे. ह्याच्यात हे पुढे घेणार आहोत. अच्छा अच्छा. जसं आपण साडी नेसताना ते ऍक्च्युअल करतो तसं. ह्या निऱ्यांना तात्पुरता आपण बंद करून घेणार आणि इथे टाकणार. आत निऱ्या आहेतच. ही बाहेरची बाजू झाली आपली. ही बाहेरची बाजू झाली. ही आतली बाजू आहे पूर्ण. पदर आपल्या अंगावर घेतो त्याप्रमाणे ठेवलेला आहे. आता आपल्याकडे ही आतली सलवार तयार केलेली आहे. ही शिवून झालेली होती. आपण सलवार ह्याच्यावर ठेवलेली मध्यावर, निऱ्यांच्या मध्यावर. हे आपण जशी घालणार तसंच निऱ्या मध्योमध्ये येणार. ही बाजू ह्याला जोडणार. टिपा मारून घ्यायच्या ह्या, म्हणजे ही बाजू वर इथे जोडली जाणार. राईट. आलं ते लक्षात, म्हणजे बरोबर ते असं सलवार सारखं होईल. इथे टाचणी लावून घेऊ. ही पुढची बाजू झाली, ही मागची बाजू झाली. आता ह्याचं एक टोक राहिलेलं अजून एक. हे टोक आपण या सलवारला, ही मागची बाजू झाली, ही बाजू पुढच्या बाजूला अडकवायची खालून. अच्छा अच्छा अच्छा. ओके. आता हे आपण हे टोक पुढच्या बाजूला अडकवणार. इथे ही मागची बाजू झाली. आता हे आपण पुढे घेतलं. अच्छा, म्हणजे निऱ्यांच्या आणि त्याच्या मधोमध आणलंय. हे इथं जोडून टाकलं. ह्याला टीपच मारून घ्यायची आपल्याला. हा भाग पूर्ण गोल ह्याच्यात टीप मारून घेणार होतो. ओके. म्हणजे हा आपला एक पाय तयार होतो. अरे वा, एक पाय इथे तयार. हा एक पाय पूर्ण तयार होईल.
हे जोडलं गेलं आतमध्ये. उजवी बाजू तयार झाली पायाची. राईट. आता या मागच्या काठाला, हे जो काठ आहे हा. ती उंची मोजून घेणार आहोत. आपली जी काय उंची आहे 40 अच्छा. वगैरे काय असेल हा हा. त्याला आपण खुणा करून घेणार आहोत. अच्छा. ही उंची मोजून खुणा करून ठेवायचा, म्हणजे हा आपला उजवा पाय तयार झाला. हा आता हा राहिलेला पदर आहे आपला, हा त्याला आपण पिना लावून घेतला, अडचण नको. आणि हा. हे आपण 15 इंच जे चुन्या घेतलेला भाग आहे हा. हा बरोबर मागच्या सेंटरला जोडला जाणार, असं गोलाकार. अच्छा. हा इकडे येणार आहे संपूर्ण भाग. या पदराच्या आपण साडीच्या करतो तशा प्लेट्स हो, करून तशा घेतल्या. निऱ्या घेतलेल्या. हा भाग इथे मागच्या सेंटरला जोडला गेला बरोबर. राईट. हा म्हणजे हा पूर्ण असा हा पूर्ण गोल तयार पाय. झाला. हम्म. ही डावी बाजू पण तयार. आणि ही बाजू बरोबर हे जे आतली सलवार जी आहे हा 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 त्याच्या सेंटरला आपण हे जोडणार, चुन्या घेतलेला भाग. हा जो पदर होता हा हा. हे आपण याला जोडून टाकणार आहे. राईट. इथे इथे तुम्हाला टीप मारूनच घ्यायची. हा. या पायाला आपण इथे जोडून टाक. अच्छा. आतल्या साईडला आपण हे जोडून टाकणार आहोत, टीप मारून टाक. हा मस्त. हा आकार आता व्यवस्थित शांत साडीसारखा लुक आकार आलाय. हा आलाय आता. हा आता आपण याला या बाजूने फोडून घेऊ. हे आपण शिवून घेतलंय मगाशी आपण हो जे हो. निऱ्या केल्या होत्या पदराला हो, हो. त्या छोट्या छोट्या. ही संपूर्ण मागची बाजू तयार झाली. हा. हा डावा पाय, हा उजवा पाय आहे, हा आपला पदर. पदर. बरोबर. आणि वरती आपण याला गोलाकारात जोडून घेणार आहोत. हा. ही बाजू संपूर्ण आपण गोलाकारात गोलाकारात जोडून जोडणार. घेतलेली. याप्रमाणे हे मागची मागची बाजू बाजू तयार ready. झालेली आहे. Right. आणि आपण त्याच्या आधी एक लांबी मोजून घेतलेली आहे. हा. इथून 40 इंच जी काय उंची असेल ते हा. मोजून खुणा केलेला आहे. बरोबर. आता ही साडी आपण पूर्ण पुढच्या बाजूला घेणार. अच्छा. वळवायची याला. हम्म. ही पुढची बाजू झालेली आहे. हा आणि आपण मागच्या बाजूला जे मार्किंग केलेलं आहे हा मागे धरून काठ मोजून घेतले आपण हा. 40. तर आपण 40 वर पुन्हा खुणा करून घेतलेल्या आहेत. हा. इथे आपली आधीचं मार्किंग आलेलं आहे. ही बाजू, या बाजूला आपण 40 उंची मोजलेली आहे. बरोबर. हे सर्व निऱ्या आता या बाजूला उघडल्या जातील. अच्छा. आणि ही आपले मागचे 40 हा खुणा केलेल्या. हा. आता परत आपण इथे उंची मोजणार आहोत. इथे ओचा तयार करणार आहोत आपण. अच्छा. याला आपण ओचा तयार करणार आहोत. 40 पेक्षा 10 इंच आपण जास्त ठेवणार इथे, कारण अच्छा. मधल्या त्या बेल आल्या पाहिजेत. अच्छा. आपली 40 उंची आहे. हा. हे 50 वर मार्क करून टाकायचं तिथे, की अजून लागलं तर आपण अजून वाढवून घेऊ. ओके. म्हणजे आता हा ओच्याचा मुख्य जो भाग आहे आपला तो सुरू झालाय. हा, इथेच ती साडी ओचा. वेगळी आहे हेच ना. महत्वाचं आहे. हेच हेच महत्वाचं आहे. महत्वाचं. मस्तानीवरचं प्रेम व्यक्त केल्यावर साक्षात बाजीरावांना सुद्धा त्या प्रेमाची प्रतिक्रिया मिळायला थोडीशी वाट बघावी लागली होती. आपण तर फक्त मस्तानी साडी बघतोय. थोडीशी कळ सोसूया. घेऊया एक छोटीशी विश्रांती. त्रिकोण तयार करणार आहोत आता. घडी करून घेतलेली आहे. इथून एक तिरपी घडी घेणार आहोत आपण. अशी तिरपी घडी. अच्छा. वेलकम बॅक. फॅशन बोलतो लिबर्टी मध्ये. आज आपण बघतोय मस्तानी साडी. साडीचा एक पाय तयार झालाय. आता बघूया पुढे. ही पुढची बाजू आहे बरोबर. हा. आता हा ओचा घेतला आपण. मागे उंची 40 सोडली. ही पुढे 50 घेतले, कारण इथे हा. आपल्याला बेल तयार बेल तयार त्यामुळे करायची. हा भाग असा तयार होईल पूर्ण. आता ह्यात काय फरक आहे, तर हा. हा ओच्या ऐवजी आपण ह्याला बेल तयार करणार. अच्छा. ह्याला आपण त्रिकोण त्रिकोण तयार करणार आहोत आता. हे आपण घडी करून घेतलेली आहे. इथून एक तिरपी घडी घेणार आहोत आपण. अशी तिरपी घडी. अच्छा. ही तिरपी घडी कशी गेली पहा. खणासाठी आपण वळवतो तशा हो, टाईपचा. ही अशी तिरपी घडी हा. केलेली आहे. याला मार्क करून घेऊ. हे साधारण 8-10 इंच घेतलं तरी अच्छा. चालतं. हा.
ही पहिली घडी आली तिरपी, हा म्हणजे आपला भाग असा तयार झाला. आता अजून मी पुढे जाऊन अजून एक घडी घेणार आहे. अच्छा ह्या ही पुढची घडी झाली. पुढची घडी झाली. परत मी अजून जाऊन पुढे अजून एक घडी घेणार आहे आणि त्यावेळी इकडचा भाग असा ओढत ओढत गेला पाहिजे. 1 2 आणि 3 हे असं मी अजून 3 4 करून घेणार आहे पुढे. आणि ह्यात 2 2.5 इंच राहिलं तरी चालेल. अच्छा. या सगळ्यांना मी टाचण्या लावून घेणार आहे. हा जो होता आहे हाच महत्वाचा आहे. हे तिन्ही भाग आपण नुसतं असं खोचायचंय. अच्छा. कमरेला या बाजू, ही बाजू तयार आणि ह्या उघडल्या जाते. या सगळ्या जे ओचा त्याचा जो लुक आहे ग्रे सगळी ह्याच्यात आहे. आणि आपण इथे याला टीप मारून टाकू कमरेला किंवा एक टाचणी लावली तरी चालते. टाचणी आहेच आहे. आता या ज्या फ्रिल केलेल्या आहेत एक घातल्यावर पण असंच राहायला पाहिजे. हो बरोबर. तर त्यासाठी आपण काय करणार आहे, हे एक टाचणी काढून याच्या मधोमध टिपा मारलं तरी चालतं आतून. अच्छा आतून मारा. हा म्हणजे ते दिसणारच नाही. बरोबर. क्या बात आहे, मस्त दिसतंय. याप्रमाणे तयार होईल. पुढची बाजू तयार होईल. ही वरची बाजू आपण गोल जोडलेली आहे. माग पदर हा घडी करून ठेवलेला आहे. मागून आला आपला पदर. आता काय महत्वाचं, हा ओचा तयार झाला. याच्या पुढे मी 20 इंच आणि परत 20 इंच घेणार आहे इथे 40 इंच. मग हे काय आला आता आपला हा काष्टा तयार. बरोबर. मागची बाजू तयार. इथे पण आपण सरळ घडी करून घेणार आहोत. याला अशी घडी करणार आहोत आपण. अच्छा. इथे एक घडी केली. इथे अजून एक सोडलं. आता ही बाजू आपण मागे अडकवणार आहोत इथे. या बाजूला मागच्या बाजूला आपण हे वळवून घेतलेलं इकडे. बरोबर मधोमध पुन्हा बरोबर मधोमध येणार. हे मागच्या सेंटर काष्टा तयार झाला. हा जो तयार झाला तो काष्टा तयार झाला. तो मागच्या बाजूला जाणार आहे. तो इथं आपण अडकून टाकू. हा मागचा काष्टा झाला. आपण मागे केल्यावर ते दिसेल बरोबर. ही पुढची बाजू झाली, मागची बाजू झाली. आता काय झालं, हा मधला एक पाय अडकलेला आहे ह्या बाजूला. तो आपण इकडे बाहेर काढून घेणार. अच्छा. म्हणजे तो काष्टा बरोबर खाली जाणार. हा पाय बाहेर आला आणि तो दिसणार नाही आपल्याला कुठेच. अय्या झाली की तयार. ही एक बाजू, तिकडे एक काठ. ही आपली गोल बाजू होती. आता आपण हे मागे तयार करू. मागची बाजू बघू. काष्टा कसा तयार झाला तो बघू. त्याला नेहमी या घड्यांना इस्त्री करून घेणं आवश्यक असतं. त्यामुळे त्याची ग्रेस त्यातच असते. आता हा पाय इकडे तयार झाला, हा इकडे तयार झालेला आहे. फक्त यात नेहमी चेक करायचं की उंची बरोबर झाली नाही. ही उंची मोजून घ्यायची, कमी पडायला नको. आणि आता राहिलं शेवटचं. हा जो काठ राहिलेला आहे इथला, हा मधला भाग उघडाच राहिलेला आहे. तर आपण त्याला टीप मारणार आहोत. अच्छा. ह्या ज्या निऱ्या आलेल्या आहेत आपल्या खालच्या, इथे निऱ्या आलेल्या आहेत. हा आपला उजवा पाय आहे. तर यातल्या दुसऱ्या तिसऱ्या निऱ्याला धरून आपण इथून टीप मारून टाकणार आहे. 10-15 इंच म्हणजे हा पाय झाकला जाईल. जसं ह्या बाजूला केलं आपण तसं ह्या बाजूला पण करणार आहोत. म्हणजे आपले पाय दोन्ही बंद होईल. आणि मग त्यानंतर आपण सगळ्यात महत्वाचं म्हणजे फ्रंटला इथे आपण नेफा पट्टी लावणार आहे गोल. अच्छा. ह्या बाजूला वर नाडीसाठी आपण पट्टी करणार आहोत. पण आता हा काठ जाड झालेला आहे, एवढं आपलं शिवलं जाणार नाही. तर त्यासाठी काय करणार, आपण हा मधला काठ कापून टाकला तरी चालतो. अच्छा. फक्त हा वरचा फोडून आणि खालचा फोडून मधला काठ कापून टाकायचं. त्याला एक टीप मारून ठेवायची आणि संपूर्ण ह्याला वरच्या बाजूला नाडी पट्टी लावून घ्यायची. म्हणजे आपली साडी तयार. अच्छा अच्छा, सुंदर. क्या बात आहे. आता ही घातल्यावरच कळेल कशी झाली.
यंदाच्या मंगळागौरीला अत्यंत देखणी आणि रुबाबदार अशी ही मस्तानी साडी तुम्ही नक्की ट्राय कराल याची मला खात्री आहे. आजचा आमचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला कळवायला विसरू नका. आमच्या संपर्काचा पत्ता आहे, आमचा ईमेल ID आहे liberty@fashioncuttings.com. आमचा वेब ॲड्रेस आहे www.fashioncuttings.com आणि आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9850 150 430. पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी पुढच्या भागात. नमस्कार.